सर क्या हुआ सर? कुछ मिला है एक्यूज? अभी तो शुरुआत हुई इन्वेस्टिगेशन की। हाँ अभी चालू है। चालू। हॅलो हॅलो, हां पाठवतो. सध्या SP आलेले आहे इथं स्पॉटवर आहे मी. हां बरं पाठवतो. येस सर. कब गया था यहाँ पे? कितने बजे बॉडी कितने मिली? 2 o'clock दोपहर को 2 बजे। वो घर से कब गया था इस तरह? 1 o'clock 1 बजे अकेले ही गया था? अकेला वो हमेशा दे रहा था उसका प्रॉफिट उसका लोन केस झाला वांगाला होता काय तुला कोणा या साईड त्या साईड वाटतं देऊ बरं किती कॉल येतो सिंगल डेमो जायचं बरं स्टेटमेंट पोया एक. पडलेला असला म्हणतात
बसताच आहे शकतो तेव्हा यांचं जे चढ